हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती अनिल अनंतवार आपलं या प्रीती अनंतवार कुकिंग चॅनलमध्ये स्वागत करते. आपण नेहमी पुरणाच्या पोळ्या बनवतच असतो, तर आज आपण उपवासाच्या पदार्थापासून पोळी बनवणार आहोत. म्हणजेच आपण रताळ्याच्या पुरणाच्या पोळ्या बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 किलो रताळे म्हणजे स्वीट पोटॅटो घेतलेले आहेत आणि याला स्वच्छ 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायचं आहे, कारण यावर बरेच वेळेस माती लागून असते. त्यामुळे हे सर्व रताळे 2 ते 3 वेळेस स्वच्छ हाताने घासून धुवून घ्यायचे आहेत आणि 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुतल्यामुळे यामधली वरची जी माती असते ती पूर्ण निघून जाईल. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून, जसे आलू आपण उकडून घेतो त्याप्रमाणेच रताळेसुद्धा कुकरमध्ये उकडून घ्यायचे आहेत. कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि कुकरच्या 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत आणि सर्व रताळे उकडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण गॅस बंद करून घेऊया आणि कुकर थंड होऊ देऊया. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. कुकरचं झाकण काढून घेऊया आणि गरम गरम आहेत हे रताळे. यामध्ये पूर्ण रताळे शिजलेले आहेत. याला प्लेटमध्ये काढून घेऊ आणि रताळ्यांमधलं पूर्ण पाणी आपण फेकून दिलेलं आहे आणि या सर्व रताळ्यांना थंड झाल्यानंतर याच्यावरच्या सर्व साली काढून घ्यायच्या आहे. याप्रमाणे थंड झाल्यानंतर काढायचे. गरम असताना जर काढले तर आपल्या हाताला चटके बसू शकतात. त्यामुळेच आपण हे सर्व रताळ्यांवरच्या साली थंड झाल्यानंतरच काढायच्या आहेत. सर्व रताळ्यांवरच्या साली काढून घेतलेल्या आहेत. या सर्व साली आपण फेकून द्यायच्या आहेत आणि आपण जे रताळे उकळून घेतलेले आहेत ते सर्व रताळे किसून घ्यायचे आहेत किसणीच्या साहाय्याने, किंवा जास्त नरम असतील तर हाताने मॅश करून घ्यायचे आहे. महत्त्वाची गोष्ट, किसणीने किसल्यामुळे हे सर्व रताळे चांगले मॅश होतील आणि यामध्ये गुठळ्या राहणार नाही, कारण आपल्याला यापासून पुरण बनवायचं आहे आणि त्याच्या पोळ्या बनवायच्या आहे. त्यामुळे आपले रताळे चांगले मॅश केलेले असावेत, त्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. मी इथे नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे. यामध्ये 3 ते 4 चमचे तूप टाकायचं आहे. सुरुवातीला 2 चमचे टाकले आणि 2 चमचे नंतर टाकलेले आहे तूप, आणि तूप चांगलं गरम होऊ देऊया. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जे किसून घेतलेले रताळे आहेत ते सर्व रताळे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. रताळे किसणं खूप आवश्यक आहे किंवा चांगल्या पद्धतीने मॅश करणं आवश्यक आहे. त्यामध्ये गुठ्या राहिल्या नाही पाहिजे. त्यामुळे आपलं पुरण छान शिजेल व पोळ्या बनवायला सोपं जाईल. त्यामुळे मी सर्व रताळे किसून घेतलेले आहे आणि हाताने पुन्हा मॅश करून घेतलेले आहेत. हे सर्व रताळे आपण कढईमध्ये टाकून स्लो गॅसवरच खूप चांगल्या प्रकारे भाजायचं आहे. साधारण 4-5 मिनटं किंवा 10 मिनटंसुद्धा हे रताळे आपण चांगले भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व रताळे आपण 4 ते 5 मिनटं भाजून घेणार आहोत. यामध्ये पुन्हा 1.5 ते 2 चमचे तूप टाकून हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे, कारण सुरुवातीला तूप थोडंसं कमी वाटलं, त्यामुळे पुन्हा तूप टाकलेलं आहे. तुपाचे प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता, पण तूप जास्त टाकलं तर अगदी छान सॉफ्ट बॅटर तयार होईल आपल्या मिश्रणाचं. त्यामुळे थोडंसं जास्त तूप टाकलेलं चांगलं. आपण नॉनस्टिकच्या कढईमध्ये हे सर्व मिश्रण भाजल्यामुळे करपलेलं नाही आहे आणि पहिल्यापेक्षा सर्व मिश्रण घट्ट झालेलं आहे. या स्टेजवर आपण सुरुवातीला 1.5 वाटी मी साखर घेणार आहे. या वाटीने लागल्यास पुन्हा टाकूया. साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथे साखरेचा वापर केलेला आहे आणि 1.5 वाटी साखर यामध्ये टाकून घेतलेली आहे. हे सर्व मिश्रण पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये थोडंसं साखरेचं प्रमाण कमी वाटल्यामुळे मी पुन्हा अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे. पूर्ण मिळून 2 वाटी साखर टाकलेली आहे. महत्त्वाची गोष्ट, आपल्या रताळ्यांची चव सुरुवातीलाच गुळचट असल्यामुळे साखरेचं प्रमाण यामध्ये थोडंसं कमी लागते आणि बऱ्याच जणांना खूप गोड आवडते, काही जणांना सपक आवडते. त्यामुळे साखरेचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता आणि 5 ते 10 मिनटं पुन्हा हे मिश्रण चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. साखर टाकल्यामुळे आपलं मिश्रण थोडंसं पातळ होते, त्यामुळे हे सर्व मिश्रण घट्ट होईपर्यंत खालून पूर्ण वरपर्यंत हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने थोडंसं घट्टपणा यायला हवा या मिश्रणाला. अजून एक महत्त्वाची गोष्ट, यामध्ये गोळे राहिले नाही पाहिजे. यामध्ये पाव चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे आणि बराच वेळ झालेला आहे. आपण सर्व मिश्रण भाजून घेतलेलं आहे. बरंचसं मिश्रण घट्ट पण झालेलं आहे. अजून थोडंसं घट्ट होऊ देऊ. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटची बारीक पूड करून सुद्धा टाकू शकता, त्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते. यामध्ये मी सैंधव मीठ टाकलेलं आहे चिमूटभर, त्यामुळे आपल्या रताळ्याच्या पुरणाची चव खूप छान लागते.
आणि सर्व मिश्रण आपण चांगलं शिजवून घेतलेलं आहे, चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट यामध्ये काही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. मिश्रण घट्ट झालेलं आहे. आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हे सर्व मिश्रण थंड होऊ देऊ. मी इथे चमच्याने दाखवत आहे. अशा प्रकारे आपलं मिश्रण शिजवल्यानंतर साधारण एवढं घट्ट असायला हवं. मी इथे चमच्याच्या साहाय्याने दाखवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता या मिश्रणाला थंड होऊ देऊ. तोपर्यंत रताळ्याच्या पुरणाची पोळी बनविण्यासाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य, मी इथे गव्हाचे पीठ घेतलेले आहे 1 वाटी आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, पाव चमचा साधारण. हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ पोळीच्या पिठापेक्षा थोडंसं नरम मळायचं आहे. अशा प्रकारे हे सर्व पीठ आपण तिंबून घेणार आहोत. यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. आवश्यकतेनुसार पाणी घेऊन आपण हे पीठ तिंबून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा पीठ चांगलं मळून घेऊया आणि शेवटी अर्धा चमचा तेल टाकून पुन्हा पीठ तिंबून घेऊया. तेल टाकल्यामुळे आपला डो छान सॉफ्ट होईल आणि राहिलेलं जे पीठ असते खाली चिटकून बसलेलं, त्यावर थोडंसं कोरडं पीठ टाकून पुन्हा हाताच्या साहाय्याने त्याला थोडंसं मिक्स करून घेऊया आणि सर्व पीठ आपलं चिटकलेलं निघून जाईल. आणि पुन्हा अशा प्रकारे हे राहिलेलं सर्व पीठ आपण चांगल्या पद्धतीने मळून घेतलेलं आहे आणि छान नरम पीठ तिंबून आहे. तुम्हाला लक्षातच येत असेल, आपलं तेल टाकल्यामुळे अगदी पीठ नरम झालेलं आहे आणि सॉफ्ट झालेलं आहे. यावर आपण ताट झाकून घेऊया आणि हे पीठ 10 ते 15 मिनटं मुरू द्यायचं आहे. 15 मिनटानंतर आपण झाकण काढून घेऊया पिठावरचं आणि पुन्हा एकदा हे पीठ चांगल्या प्रकारे मळून घेऊया. स्लो गॅसवर मी इथे तवा ठेवलेला आहे. मी नॉनस्टिकचा तवा वापरलेला आहे. लोखंडाचा तवा पण वापरू शकता तुम्ही. हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि रताळ्याचं पुरण जे शिजवून घेतलं त्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे, ही एक महत्त्वाची टीप आहे. आणि हाताच्या साहाय्याने अगदी चांगल्या प्रकारे मिक्स करून यामधल्या गुठळ्या वगैरे सर्व निघून गेल्या पाहिजे, ते एकदा पाहून घ्यायचं आहे तुम्ही. गुठळ्या राहिल्या तर अशा प्रकारे बोटाने दाबून घ्यायचं आणि अशा प्रकारे गोळे तयार करून घेऊया. तुम्हाला कोणत्या साईजची पोळी तयार करायची आहे त्यानुसार गोळे तयार करून घ्यावे. अशा प्रकारे रताळ्याच्या पुरणाचे गोळे तयार करून घेतलेले आहे मी इथे आणि आपलं पुरण अगदी सॉफ्ट शिजवून घेतलेलं आहे. पिठाचा आपण गोळा घेऊया आणि पीठ मळलेला जो गोळा आहे चांगला पुन्हा तिंबून घेऊ एकदा. अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपण जे रताळ्याचं पुरण तयार केलेलं आहे त्याच्यापेक्षा पिठाचा गोळा छोटा घ्यायचा आहे, ही एक महत्त्वाची टीप आहे. अशा प्रकारे पिठाचा गोळा घेतलेला आहे मी, याला चांगलं मळून घेतलेला आहे. तुम्हाला मी इथे हातामध्ये दाखवते. आपल्या कणकेचा गोळा छोटा आहे आणि रताळ्याच्या पुरणाचा गोळा मोठा आहे. अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. पिठामध्ये डीप करून घ्यायचा आहे आणि पुरणासाठी आपण जसं पोळीला खोल करून घेतो, पुरीचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि यामध्ये एक रताळ्याच्या पुरणाचा गोळा टाकायचा आहे आणि हा गोळा पिठाच्या गोळ्यापेक्षा मोठा आहे आणि अशा प्रकारे रताळ्याच्या पुरणाचा गोळामध्ये दाबून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे एक जास्तीचं जर पीठ असेल तर ते काढून घ्यायचं आहे. पण मी गोळा छोटा घेतलेला आहे कणकेचा, त्यामुळे पीठ जास्त शिल्लक नाही आहे. अशा प्रकारे चांगल्या पद्धतीने पीठ वरचं दाबून घ्यायचं आहे. खूप जास्त असेल तर काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा पिठामध्ये डीप करून म्हणजेच पीठ लावून यायला हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे किंवा तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने लाटूनसुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे थोडेसे यावर गव्हाचे पीठ टाकून घेतलेले आहेत आणि हलक्या हाताने आपण ज्या प्रकारे आपण पुरणाची पोळी लाटून घेतो हलक्या हाताने, त्याच प्रकारे रताळ्याच्या पुरणाची पोळीसुद्धा लाटून घ्यायची आहे आणि आवश्यकता वाटल्यास थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, पण जास्त पीठ लावायचं नाही आहे. अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने आपण पोळी लाटून घेतलेली आहे. आपली पोळी लाटताना फुटली पण नाही आहे आणि तवा पण गरम झालेला आहे. स्लो गॅसवर तवा ठेवलेला आहे आपण आणि हलक्या हाताने तव्यावर पोळी टाकून घेतलेली आहे. तोपर्यंत दुसऱ्या पोळीचा गोळा घेऊया. छोटासा गोळा घ्यायचा आहे हा सुद्धा. याला हाताने किंवा लाटून गोल करून घ्यायचा आहे आणि कणकेच्या गोळ्यापेक्षा रताळ्याच्या पुरणाचा गोळा मोठा घ्यायचा आहे. अशा प्रकारे याला दाबून घ्यायचं आहे आणि यावरचं जे जास्तीचं पीठ आहे ते थोडंसं जास्त असेल तर ते काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि याला दाबून घ्यायचं आहे. चांगलं फुटली नाही पाहिजे आपलं पुरण जे यामध्ये भरलं ते. इकडे 1-2 मिनटं झालेली आहे. पोळी पलटून घेतलेली आहे आणि दुसऱ्या गोळ्यामध्ये आपण रताळ्याचे पुरण भरून घेतले, ते पिठामध्ये डीप करून तो गोळा आपण सुरुवातीसारखाच पोळी त्याची लाटून घ्यायची आहे. आपला गॅस लो आहे
आणि इकडे ताव्यावर सुद्धा थोडंसं लक्ष ठेवायचं आहे, पोळी करपली नाही पाहिजे भाजताना आपली. मी इकडे पोळी लाटून घेत आहे इकडची पोळी भाजेपर्यंत. आणि तुम्ही पाहू शकता खूप जाड लाटलेली नाही आहे, खूप पातळ नाही, साधारण अशा प्रकारे पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण अर्धा चमचा यावर तूप टाकून घेऊया. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही पुन्हा सुद्धा तूप लावून घेऊ शकता. मी इथे हाताच्या साहाय्याने आपण पोळी पलटून घेतलेली आहे. तुम्ही चराट्याच्या साहाय्याने सुद्धा पोळी पलटून घेऊ शकता. पुन्हा यावर तूप लावून थोडंसं गॅस फुल करून किंवा मीडियम करून ही पोळी पुन्हा पलटून घ्यायची आहे. आणि दोन्ही साईडनी आपली पोळी अगदी मस्त भाजून तयार आहे. याला प्लेटमध्ये काढून घेऊया. पोळी गरम असल्यामुळे खूप हलक्या हाताने काढायची आहे. आणि आपली पोळी तुम्ही पाहू शकता अगदी मस्त झालेली आहे, तुटलेली सुद्धा नाही आहे. अशाच प्रकारे दुसरी जी पोळी आपण लाटून घेतली त्याला सुद्धा ताव्यावर टाकून घेऊ आणि गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करून घेऊया व दुसऱ्या साईडने ही पोळी पलटून घेऊया. इकडे आपण जी पोळी ताटामध्ये काढून घेतली त्यावर आपण तूप लावून घेऊ शकता. पुन्हा मी इकडे पोळी पलटून घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. याला थोडंसं पलटवत राहायचं आहे आणि पुन्हा दुसऱ्या साईडनी भाजून घ्यायचं आहे पलटून. अशा प्रकारे मस्त पोळी छान फुगत पण आहे थोडीशी आणि भाजून तयार आहे. याला प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. मी याच्यावर तूप लावून घेतलेलं नाही आहे ताव्यावर असताना. आणि प्लेटमध्ये काढल्यानंतर यावर तूप लावून घ्यायचं आहे. पोळी गरम असताना तूप लावायचं आहे, त्यामुळे तूप चांगलं सगळीकडे पसरेल. अशा प्रकारे रताळ्याच्या पुरणाची पोळी अगदी मस्त तयार झालेली आहे. आणि सर्व पोळ्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. गरमागरम या पोळ्या आपण सर्व करून घेतलेल्या आहेत तुपासोबत आणि मस्त झालेल्या आहे. एकसुद्धा पोळी फुटलेली नाही आहे. आणि आपण जे रताळ्याचं पुरण शिजवून घेतलेलं आहे ते सुद्धा मस्त शिजल्यामुळे त्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाहीमुळे आपल्या पोळ्या छान झालेल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट आपल्या पोळ्यांची चव म्हणजे साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. तरी तुम्हाला जर साखरेचं प्रमाण कमी जास्त हवं असल्यास तुम्ही करू शकता. चला तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली त्याबद्दल मला नक्की कळवा. मी रताळ्याच्या हलव्याची रेसिपीसुद्धा यूट्यूबवर टाकलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. चला तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. थँक्यू.